आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण सात लाईव्ह 1 मार्चला 12वा वर्धापन दिन साजरा करत आहे। याच निमित्तानं पूर्वसंध्येला सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणेंनी कोकण सात लाईव्हच्या प्रधान कार्यालयाला खास भेट दिली। सिंधुदुर्गच्या विकासाशी कोकण सात लाईव्ह 12 वर्ष बांधिलकी जपते अशा शब्दात त्यांनी कौतुक केलं। यावेळी कोकण सात लाईव्हचे संपादक संदीप देसाई आणि टीम उपस्थित होती। सर्वप्रथम कोकण सातचे संपादक आणि त्यांचे सर्व प्रमुख टीम आणि कोकण सातशी जोडलेले सर्वच मान्यवरांना मी 12व्या वर्षाच्या वर्धापन दिवसाच्या निमित्ताने मी मनापासून शुभेच्छा देतो। आत्ताच संदीपजींनी आठवण करून दिली की पहिल्या वर्धापन दिवसाच्या निमित्ताने जेव्हा आम्ही शुभेच्छा देण्यासाठी आलेलो तेव्हा एका छोट्याशा रूममध्ये सुरू झालेलं या कोकण सातचा प्रवास आज 12 वर्षापर्यंत पोहोचलेला आहे। आणि ह्या 12 वर्षामध्ये असंख्य चढ उतार आम्हीही पाहिले, तुम्ही सगळ्यांनी पाहिलेले आहेत। पण सिंधुदुर्गाचा आवाज म्हणून सिंधुदुर्गाच्या भविष्याला आकार देण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही कार्यकर्ते म्हणून जसं पळत राहिलो, धावपळ करत राहिलो, संघर्ष करत राहिलो आणि सिंधुदुर्गाचा विकास हाच एकमेव विचार डोक्यात ठेवून कधीही चिकाटी सोडली नाही। मला वाटतं तेच गुण कोकण सातनी पण ह्या 12 वर्षामध्ये वारंवार प्रदर्शन केलेले आहे। अतिशय प्रामाणिक पद्धतीने सिंधुदुर्गाच्या विकासाची जे तुमचे कमिटमेंट आहे ते तुम्ही ह्या 12 वर्षामध्ये वारंवार दाखवलेले आहे। आता ज्याचा उल्लेख झाला की उद्या आपण कोकणाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून एक फार ऐतिहासिक आणि महत्त्वाचं पाऊल आपण टाकत आहोत। जलवाहतूक जी नेहमी चर्चेचा विषय राहिलेला आहे। 37 वर्षाच्या अगोदर जलवाहतूक कोकणामध्ये सुरू होती आणि तेव्हाची आठवण असंख्य अगोदरच्या पिढीला निश्चित पद्धतीने आहे। पण आमच्यासारख्या ह्या पिढीतल्या लोकांना त्या बाबतीचा अनुभव नाही, आठवण नाही। आम्ही फक्त ऐकलं होतं का अशा पद्धतीचं जलवाहतूक चालायची आणि त्याच्यामुळे पर्यटन, गावाकडे येण्यासाठी एक साधन आणि व्यापार या सगळ्याचा मोठ्या प्रमाणामध्ये चालना मिळायची। आता उद्या 1 मार्च जसं तुमचा 12वा वर्षाचा वर्धापन दिवस आहे तसंच 1 मार्च हे कोकणाच्या विकासामध्ये जसे सोनेरी अक्षरामध्ये लिहून ठेवणाऱ्यासारखी ही उद्याची तारीख आहे। कारण का आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या दूरदृष्टीमुळे आमच्या महायुती सरकारच्या माध्यमातून आपण जलवाहतूक ही उद्यापासून मुंबई ते विजयदुर्ग रोरो सर्व्हिस आपण सुरू करतोय। त्यासाठी आमची पूर्ण तयारी आणि धावपळही सुरू आहे। उद्या सकाळी 8 वाजता ही भाऊच्या धक्क्यावरून ही जी रोरो सुटेल ती जवळपास 1 ते 1:30, 12:30 ते 1 वाजेपर्यंत आपल्या विजयदुर्गमध्ये आपल्याला येताना दिसेल। आणि म्हणून आपण ज्या ध्येयाने चालत आहात की कोकणाचा विकास, सिंधुदुर्गाचा विकास, सिंधुदुर्गमध्ये राहणाऱ्या लोकांचा आर्थिक सक्षम करणं, सिंधुदुर्गाला प्रत्येक क्षेत्रामध्ये अग्रेसर ठेवणं, जसं आपण बोलत आहात की कोकण सात हा नंबर 1 चॅनल आहे तसं आमच्यासारखे कार्यकर्ते सन्मान्य राणे साहेबांच्या विचारातून आणि आता सगळे आम्ही एकत्र येऊन कोकणाला पण आणि आमच्या सिंधुदुर्गाला प्रामुख्याने
एक नंबर ठेवण्याच्या दृष्टिकोनातून आपण सगळेजण एकत्र मिळून जे आपण काम करतोय ते निश्चित पद्धतीने कौतुकास्पद आहे. तुम्ही पत्रकार, आम्ही राजकीय कार्यकर्ते आणि जे जे या कोकणावर प्रेम करणारे लोक आहेत त्यांनी प्रत्येकाने आपल्या आपल्या पद्धतीने कोकणाच्या विकासासाठी जे योगदान आपण देत आहोत ते मला असं वाटतं ते निश्चित गरजेचं आहे. आणि आज आपण सगळेजण एकत्र येऊन कोकणाच्या विकासाचा पुढचा टप्पा तो गाठण्याचा आपण प्रयत्न करतो आहे. आम्हाला माझ्या दृष्टिकोनातून तुम्ही विचारलं की पालकमंत्री म्हणून मला ह्या सिंधुदुर्गात ह्या कोकणामध्ये राहणाऱ्या तरुण तरुणींना मुलांना रोजगार उपलब्ध करून देणं आणि दर्जेदार रोजगार उपलब्ध करून देणं म्हणजे नुसतं काय खालच्या म्हणजे कमी पगाराच्या नोकऱ्या नाही, पण ज्या पगाराच्या नोकऱ्या करण्यासाठी आपण मुंबई पुणे किंवा बाहेरगावी जातो त्या मुलांना सोडतो तशात चांगल्या पगाराच्या नोकऱ्या आमच्या मुलांना आमच्याच सिंधुदुर्गामध्ये राहून मिळाल्या पाहिजे या दृष्टिकोनातून सरकार म्हणून आम्ही पावलं टाकतोय. आज सरकारच्या पहिल्या वर्षामध्ये आज आपण आहोत, अजून 4 वर्ष आहेत. म्हणून मला विश्वास आहे ज्या ज्या वेळी आपण वर्धापन दिवसाच्या निमित्ताने भेटू तेव्हा कोकणाच्या विकासाचा लेखाजोखा किंवा पूर्ण हिशोब आपल्या समोर मांडण्याची संधी मला तेव्हा निश्चित पद्धतीने मिळेल. आणि म्हणून प्रत्येक वर्षी आपण एक पाऊल पुढे टाकतोय अशा पद्धतीचं चित्र निश्चित पद्धतीने आपल्याला पाहायला मिळेल. हाच विश्वास जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आपल्याला ह्या निमित्ताने देईन. आज आपला जिल्हा निश्चित पद्धतीने बदलतोय, सक्षम होतोय आणि आजची भावी पिढी आपल्या जिल्ह्याकडे आणि एकंदरीत प्रशासनाकडे, सरकारकडे, आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींकडे अतिशय अपेक्षेने पाहते. आणि ह्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्या सगळ्या गोष्टी आम्ही दिवस रात्र करण्याचा प्रयत्न करतोय. परत एकदा कोकण 7च्या पूर्ण टीमला प्रत्येकाला तुम्हाला मनापासून मी शुभेच्छा देतो. अशाच पद्धतीने सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासासाठी आपण सगळेजण खांद्याला खांदा लावून आपल्या जिल्ह्याला आपल्या कोकण 7 सारखंच एक नंबर ठेवण्याच्या दृष्टिकोनातून आपण काम करू एवढंच या निमित्ताने सांगतो. आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.